เ
दुःखौ हर हर दारिद्र्यं विद्रावय विद्रावय देहं पोषय पोषय
सर्वयज्ञदोषय सर्वमन्त्रस्वरूपाय सर्वयन्त्रस्वरूपाय सर्वतन्त्रस्वरूपाय सर्वमङ्गलस्वरूपाय ओम नमो महादेवाय स्वाहा।
गॅस तिकडचा बंद करून सांगा. गॅस गॅस बंद करून सांगा. गॅस तिकडे तिकडे आता त्या बॉक्समध्ये तिकडे खाली तिकडे हे करा.
साईडला बसली ट्रेनचं मार्ग
Amen.
आयो
भूर्भूतं पृथिवी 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 पृथिव्यो वा पृथिव्यो वा पृथिव्यो वा पृथिव्यो वा पृथिव्यो वा पृथिव्यो वा इह सर्वैश्वानाराय
नारायण
या कार्यक्रमामध्ये आपण हे सर्व सहभागी झालेले आहात त्यांचं स्वागत करतो. सरस्वती महाराजांचा शैलकांची यात्रेनिमित्त एक कार्य निर्मिती लावली आणि या निमित्तानं 5 दिवसाचा 3 दिवसांचा कार्यक्रम मागी कार्यक्रम दरवर्षी आपण उत्साहामध्ये साजरा करतोय.
पाण्याचे भक्तीदार म्हणून सेवा देऊया. आपल्या सर्वांचे आभार. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला सर्वांचं सहकार्य मिळतो. आपल्या सर्व भक्तगणांचं आम्ही आभार मानतो. विशेषतः मंदिर न्यास परिषद मध्ये राज्य पातळीवर संस्था स्थापन झालेली आहे. देवस्थानच्या सगळ्या समस्या निवारणासाठी म्हणून शासनाचा प्रयत्न या मंदिरावर आक्रमण होतं. शासनाचा जो पैसा असतो हा पैसा इतर मशिदी वगैरे यासाठी वर्गीकरण केला जातो. शासनामार्फत वर्गीकरण होतं आणि निवृत्तीच्या मंदिराचा जो पैसा आहे हा इतरत्र वापरला जातो. याला आळा घालण्यासाठी म्हणून आंतरराष्ट्रीय पातळीवर तसंच राज्य पातळीवर देखील महाराष्ट्र मंदिर न्यास परिषद म्हणून स्थापन झालेली आहे. आणि तिचं अधिवेशन मागच्या 2 आणि 3 डिसेंबरला लेण्याची ओझर या ठिकाणी झालेलं होतं. चांगला प्रतिसाद लाभला होता आणि त्यानुसारच जिल्हा पातळीवर देखील या समितीनं काही आयोजन केलेलं होतं. आपल्याकडे कालच्या 21 तारखेला म्हणजे विश्व हिंदू जनजागृती समिती आणि मंदिर न्यास परिषद यामार्फत एक सभेचं आयोजन केलेलं होतं. त्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी मंदिरामध्ये ड्रेस कोड वापरण्यासाठी आणि त्याला एक चांगल्या प्रकारचा आपल्याला प्रतिसाद मिळालेला दिसतोय. आम्ही देखील न्यासाने ठराव करून वस्त्रसंहितेचं म्हणजे ड्रेस कोडचं पालन करायचं ठरवलेलं आहे. आपण जिल्ह्यातील जागोजीचे स्वतः ठिकाणी ड्रेस कोड असतो. वस्त्रसंहितेचं पालन केलं जातं. मग अगदी कोर्टामध्ये आपण गेलो तर तिथे ड्रेस कोड असतो माहिती आहे आपल्याला सर्वांना. आणि म्हणून आपण सर्वांनी पूर्ण पोषणामध्ये यावं अशी एक आमची अपेक्षा आहे. त्यानंतर आम्ही फलक सुद्धा विजेच्या प्रवेशद्वाराला लावतो आणि आपण या वस्त्रसंहितेचं पालन करावं अशी विनंती आहे. आपल्याला सुरुवातीला आपण आवाहन करतो की मंदिरामध्ये प्रवेश करताना पूर्ण वस्त्र नेसून या. काही कालांतराने त्याची अंमलबजावणी आम्हाला करावायची आहे. तर या दृष्टिकोनातून आपण एक सावधानता किंवा काळजी घ्यावी अशी एक आपल्या धर्माला नम्र विनंती आहे. आपल्या धर्मामध्ये आक्रमण होतं इतर धर्मियांचं यासाठी म्हणून आपण एक प्रयत्न करणं किंवा हिंदू धर्मियांच्या सर्व गोष्टींना किंवा सनातन धर्मावर जे आक्रमण होते त्याला कुठेतरी आळा घालण्यासाठी म्हणून या सगळ्याची गरज आहे. हे आपल्याला देखील जाणते. एक उदाहरण म्हणून तुम्हाला सांगायचं म्हटलं तर आपण जर एक बिस्किट खातो वेगवेगळ्या बिस्किटचे प्रकार असतात. वेगवेगळ्या कंपन्यांची बिस्किट असतात. त्यामध्ये हलाल म्हणून टाकलेलं असतं. हलालचं सर्टिफिकेट घेतल्याशिवाय ते त्या बिस्किट पुढ्यावर किंवा त्या पदार्थावर हे छापलं जात नाही सर्टिफिकेट. आणि यासाठी म्हणून हलाल तुम्हाला सांगायला नको कोणत्या कंपन्यांकडे हा पैसा चालू आहे. आणि अशा प्रत्येक गोष्टीसाठी म्हणून जे समजा बिस्किटचे 8-10 प्रकार होते तर प्रत्येक गोष्टीसाठी म्हणून 40,000 ते 50,000 रुपये ते सर्टिफिकेट घेण्यासाठी म्हणून त्या लोकांना द्यावे लागतात. त्या संस्थेला द्यावे लागतात. आणि मग आपल्या हिंदू धर्माचं कुठेतरी हनन करण्यासाठी म्हणून किंवा अतिरेकी गोष्टींसाठी म्हणून हा पैसा वापरला जातो. आणि याला आळा घालण्यासाठी म्हणून आपण त्याचं असणं आवश्यक आहे. पर्यावरण बाकी असेल उत्तर प्रदेश सरकारनं या हलाल सर्टिफिकेटवर पूर्णपणे बंदी केली होती. आणि हीच गोष्ट संपूर्ण देशामध्ये एक पालन होण्याची गरज आहे. यासाठी म्हणून आपण त्या दृष्टिकोनातून आक्रमक असं असलं पाहिजे. आपला धर्म टिकवण्यासाठी सनातन धर्माचं महत्त्व वाढवण्यासाठी संस्कृती टिकवण्यासाठी तर या सर्व कामांमध्ये आपण आपल्याला आम्हाला सहकार्य करावं अशी एक नम्र विनंती आहे. या कार्यक्रमामध्ये जे सगळे आपण भक्तगण आहात आम्हाला सहकार्य करताय त्यांचं परत एकदा मी आभार मानतो. याचबरोबर आपल्याकडचा रस्ता सर्व लोकांनी खराब होत जातो. आपले पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण यांनी तात्काळ पुढाकार घेतला. एक 2 दिवसामध्ये या रस्त्याचं काम आपण पूर्ण करतो म्हणून सांगितलं आणि त्यांनी जवळच हे काम ताबडतोब पूर्ण केलं. आपण बघितलं कांदापेटी रस्ता या स्थितीमध्ये रस्ता बघितला होता बघितलेला होता.
तर पूर्ण महाराष्ट्र त्यासाठी प्रयत्न हे आवश्यक त्यांनी प्रयत्न केले. त्यासाठी आपल्या सर्वांच्या वतीनं देवस्थानच्या वतीनं मी त्यांचे जाहीरपणे आभार मानतो आणि आपल्या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहिला परत सर्वांसाठी आभार मानून मी माझ्या मदत करतो.
आपापसात कोणी बोलू नका. मंदिराच्या आवारामध्ये सर्वांनी शांतता राखायची आहे. स्वामींना शांतता प्रिय आहे. आपापसात बोलल्यामुळे बाकीच्या गडबडीचा जास्त आवाज येत आहे.
आहोत हे सगळेच भक्त आम्ही गेले 9 वर्ष स्वामी महाराजांच्या आणि माता यक्षिणीच्या आशीर्वादाने ज्या ठिकाणी श्री स्वामी महाराजांनी या ग्रंथाची रचना केली त्या मंदिरामध्ये श्रावण महिन्यातल्या नागपंचमीच्या 3ऱ्या दिवशी या द्विसहस्री चरित्राचा सप्ताह आमच्याकडून होतो. सकाळी मूळ ग्रंथ हा संस्कृत मध्ये लिहिलेला आहे आणि आता सर्व लोकांना हा ग्रंथ संस्कृत मध्ये असल्यामुळे समजत नाही आणि म्हणून याचं मराठीमध्येही भाषांतर केलेलं आहे. मग सकाळी संस्कृत या ग्रंथाचे वाचन केले जाते. दुपारी 3 वाजतापासून मराठी भाषेतील जे ग्रंथ आहे त्याचं वाचन केलं जातं आणि मग श्री स्वामी महाराजांचा जय जयकार आणि आरती अशा प्रकारे गेले 9 वर्ष माता यक्षिणीच्या मंदिरामध्ये श्री दत्तप्रभू माता यक्षिणी यांच्या आशीर्वादाने हा कार्यक्रम ते स्वतः आमच्याकडून करून घेतात. हे आमचं अहोभाग्य आहे. स्वामी महाराजांनी लिहिलेला प्रत्येक ग्रंथ हा अद्वितीय आणि अलौकिक आहे. याच्यामध्ये या ग्रंथाच्या शेवटी त्यांनी योग रहस्य आणि बोध रहस्य अशी 2 प्रकरणं पाठीमागून घातलेली आहेत. या योग रहस्यामध्ये अष्टांग योग सांगितलेला आहे आणि बोध रहस्यामध्ये आत्मज्ञान सांगितलेलं आहे, आत्मविवेचन सांगितलेलं आहे. जेव्हा आपल्याला ज्ञान मार्गाकडे जावयाचे असते त्यावेळी अष्टांग योगाचा तुम्ही अभ्यास केला पाहिजे. हा अष्टांग योगाचा अभ्यास करत असताना आपले सद्गुरू ज्याप्रमाणे सांगतील त्याप्रमाणेच तो अभ्यास करावा. आपल्या मनाने मला वाटतं म्हणून आपण हा अभ्यास करू नये, कारण हा अभ्यास अतिशय गहन आहे, गूढ आहे. आपल्या मनाने करायला गेलो तर त्यामध्ये आपल्याला अडचणी आल्या त्याच्यावरती मात करता येत नाही. त्यामुळे योगाच्या माध्यमातून ईश्वर जर आपल्याला आकळायचा असेल तर तितक्याच ताकदीचा सद्गुरू तुमच्या समोर हवा आणि त्याशिवाय तुम्ही अष्टांग योग हा साध्य करू शकत नाही. म्हणून त्या अष्टांग योगाची माहिती या प्रकरणामध्ये आहे. आणि आत्मज्ञान हे जे 4 वेद आहे या 4 वेदांची 4 ब्रह्मवाक्य आहेत. त्यातलं पहिलं अहम ब्रह्मास्मी, मी म्हणजे परब्रह्म तत्व आणि तो ईश्वर म्हणजे मी. इथे या 4ही वेदांच्या महावाक्यांची प्रचिती आपण प्रत्येक जीवाने अनुभूती घ्यायची आहे. हे प्रत्येक जीवाचं खरं तर ध्येय आहे आणि ह्या ध्येयाला गाठण्यासाठी आपल्याकडून उत्कृष्ट प्रकारची उच्च प्रतीची भक्ती झाली पाहिजे. आणि मग माझ्या शरीरामध्ये असणारा ईश्वर आणि समोर असणारा ईश्वर हे दोन्ही आम्ही कसे एक आहोत म्हणजे मी तूपणाची झाली बोलवण हे जे आहे हे घडलं गेलं पाहिजे. आणि त्यासाठी मग मी आत्मज्ञानी झालं पाहिजे. आणि हे आत्मज्ञान मिळवण्यासाठी माझ्याकडून कसे प्रयत्न झाले पाहिजे तर ते म्हणजे भक्तियुक्त अंतःकरणाने ईश्वराची केलेली सेवा. हे सगळं आपण द्विसहस्री गुरुचरित्र संदर्भामध्ये पाहतो आहोत. या द्विसहस्री गुरुचरित्रामध्ये एक स्तोत्र आहे की जे स्तोत्र सर्व भक्तांनी खरं तर रोजच म्हणावं. कारण या स्तोत्रामध्ये स्वामी महाराजांनी जन्माला आलेल्या प्रत्येक जीवाचे आत्मनिवेदन कथन केलेले आहे. आणि इथून पुढे सुद्धा ते जीव पुन्हा भविष्यामध्ये जन्माला येतील. किती युग जातील दुनिया आपली, परंतु त्या जोपर्यंत चंद्र सूर्य या पृथ्वी तलावरती आहे तोपर्यंत अनेक जीव जन्माला येतील. त्या जीवांचं आत्मनिवेदन या स्तोत्रामध्ये त्यांनी करून ठेवलेलं आहे. ते स्तोत्र असं आहे. रसज्ञावशातारकं स्वादुलभ्यं
गृहीतं कदाचिन्न तेनामदत्तं क्षमस्वापराधं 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 प्रभो क्लिन्न चित्त योऽन्यन्तरे दैवदाढ्यात् विभूप्रा गृहीतं कदाचिन्न तेनामदत्तं क्षमस्वापराधं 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 प्रभो क्लिन्न चित्त मया मातृगर्भस्थिति प्राप्त कष्टात् गृहीतं कदाचिन्न तेनामदत्तं क्षमस्वापराधं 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 प्रभो क्लिन्न चित्त मया मातृगर्भस्थिति प्राप्त कष्टात् गृहीतं कदाचिन्न तेनामदत्तं क्षमस्वापराधं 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 प्रभो क्लिन्न चित्त मया जातमात्रेण सम्मोहितेन गृहीतं कदाचिन्न तेनामदत्तं क्षमस्वापराधं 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 प्रभो क्लिन्न चित्त मया क्रीडनासक्तचित्तेन बाल्ये गृहीतं कदाचिन्न तेनामदत्तं क्षमस्वापराधं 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 प्रभो क्लिन्न चित्त मया यौवने ज्ञानतो भोगतोषान् गृहीतं कदाचिन्न तेनामदत्तं क्षमस्वापराधं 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 प्रभो क्लिन्न चित्त मया स्थाविरे निघ्न सर्वेन्द्रियेण गृहीतं कदाचिन्न तेनामदत्तं क्षमस्वापराधं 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 प्रभो क्लिन्न चित्त ऋषिकेशमेवाङ्मनःकाय जातं हरे ज्ञानतो ज्ञानतो विश्वसाक्षिं क्षमस्वापराधं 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 प्रभो क्लिन्न चित्त स्मृतोद्यात आवाहितो सर्जितो वा न गीतस्तुतो वन्दितो वा न जप्तः क्षमस्वापराधं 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 प्रभो क्लिन्न चित्त दयाब्धिर्भवादृग्नसागाश्रमादृक् भवत्याप्तमन्तोर्भवान् मे शरण्यः यथालम्बनं भूरिभूनि सुताङ्घ्रि इति प्रार्थितं दत्तशिष्येण सारं क्षमस्वापराधं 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 प्रभो क्लिन्न चित्त इति श्रीमत्परमहंसपरिव्राजकाचार्य श्रीमत्सद्गुरु श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज विरचितम् अपराधक्षमापन स्तोत्रं संपूर्णं श्री गुरुदेव दत्त। हे अपराध क्षमापन स्तोत्रामध्ये स्वामी महाराजांनी प्रत्येक जीवाचं आत्मनिवेदन दिलेलं आहे की मनुष्य जन्माला येतो परंतु नाम घेत नाही आणि नाम न घेतल्यामुळे पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम असे होत राहते। आता ज्या मंदिरामध्ये हा ग्रंथ लिहिला ती माता यक्षिणी आणि या यक्षिणी देवीची स्तुती श्री स्वामी महाराजांनी आरतीमधून केलेली आहे आणि ही आरती सुद्धा स्वामी महाराजांनी लिहिलेली आहे। ती आरती आता प्रसिद्ध झाली पाहिजे, भक्तगणांना ती आरती माहीत नाही। ती आरती अशी आहे, ओवाळू यक्षिणी तुझ विमले
विज्ञान दे मज पहिले कार्तिक मासी वैशाख मासी होती उत्सव भले ओवाळू यक्षिणी विमले विज्ञान दे मज पहिले अश्विनी दसरा माते दुसरा आला नाक येते वत्सले ओवाळू यक्षिणी फाल्गुनी शिमगा हो गावी रंगा तुझे गावी शिव महिले ओवाळू यक्षिणी वळखुनी भावा तुवा वासुदेवा भवा अरुणी तारिले ओवाळू यक्षिणी तुझ विमले विज्ञान दे मज पहिले. अशी ही माता यक्षिणी देवीची आरती श्री स्वामी महाराजांनी रचलेली आहे. ती ही सर्व भक्तांनी म्हणावी आणि माता यक्षिणीचा प्रसाद आशीर्वाद आपल्या मस्तकी धारण करावा. अधुना पंचपदी. करुणा त्रिपदी आणि पंचपदी यामध्ये थोडासा फरक आहे. करुणा त्रिपदीमध्ये 3 पद आहेत. शांत हो श्री गुरुदत्ता मम चित्ता शमवी आता आणि दुसरं श्री गुरुदत्ता जय भगवंता ते मन निष्ठुर न करी आता आणि तिसरं पद म्हणजे जय करुणा घन निज जन जीवन अनसूया नंदन पाही जनार्दन. अशी 3 पद आणि पंचपदीमध्ये 5 पद आहेत. त्याच्यामध्ये उद्धरी गुरुराया अनसूया तनया दत्तात्रेया उद्धरी गुरुराया. दुसरं पद आहे शांत हो श्री गुरुदत्ता मम चित्ता शमवी आता शांत हो. तिसरं पद आहे श्री गुरुदत्ता जय भगवंता ते मन निष्ठुर न करी आता श्री गुरुदत्ता. चौथं पद आहे जय करुणा घन निज जन जीवन अनसूया नंदन पाही जनार्दन जय करुणा घन. 5वं पद आहे आठवी चित्ता तू गुरुदत्ता जो भव सागर पतिता त्राता आठवी चित्ता. ही पंचपदी म्हणजे काय आहे? हे नुसते शब्द आहेत का महाराजांनी लिहिलेले? ही नुसती पद म्हणून गाणं म्हणून म्हणायची ती तर नाही. त्याच्या पाठीमागे असणारी पार्श्वभूमी आपण समजून घेऊया. श्री स्वामी महाराजांचा 21वा चातुर्मास नरसी या ठिकाणी झाला आणि त्यावेळेला 1905 सालची गोष्ट आहे ही. श्री नृसिंहवाडीमध्ये एक सर्व भक्तांची नित्य सेवा चालू होती. एकस्मिन दिने तत्र किम भवत. त्या ठिकाणी काय घडलं? श्रींची पालखी सुरू झाली होती. या पालखीमध्ये उत्सव मूर्ती नेऊन बसवत होते. श्री गुंडोपंत खोपारे यांच्या हातामध्ये उत्सव मूर्ती होती आणि हे उत्सव मूर्ती त्या ठिकाणी पालखीमध्ये नेत असताना ती मूर्ती त्यांच्या हातामधून खाली आली. ती पालखीमध्ये बसली गेली नाही आणि सर्वांच्या मनामध्ये चक्र झालं, अरे बापरे, भगवंताची मूर्ती पालखीमध्ये न बसता खाली आली, आता आगामी संकटाची काही चाहूल तर नाही ना, असं त्या सर्व भक्तांच्या मनामध्ये आलं. सर्व भक्त भयभीत झाले. संकट निवारणार्थम सर्वे भक्ताः नरसिंहग्रामं गच्छत. सर्व वृत्तांतम अकथयत श्री स्वामी महाराजाय.
स्वामी महाराजः अशृणुत् सर्वं सः ध्यानमग्नः जातः. स्वामी महाराज ध्यानामध्ये गेले, कारण या सगळ्या भक्तांनी नरसिंहवाडीमध्ये घडलेली घटना स्वामी महाराजांना सांगितली होती. आणि स्वामी महाराजांना भगवान दत्तात्रेयांनी असं सांगितलं, वाडीतले पुजारी तू घातून दिलेल्या नियमाप्रमाणे वागत नाही, म्हणून मी त्यांच्यावरती कोपायमान झालेलो आहे. आता तू त्यांची रदबदली करू नको, असं श्री स्वामी महाराजांना सांगितल्यानंतर आता मोठा प्रश्न आला. कारण साक्षात भगवान दत्तात्रेय त्यांच्यावरती रागवलेले आहेत आणि आता यांना काय करायचं, म्हणजे यांच्या या हातून घडलेल्या चुकांसंदर्भात करायचं काय. स्वामी महाराजांनी या सर्व भक्तांना असं सांगितलं, झालेल्या चुकीची तुम्ही दत्तप्रभूंच्याकडे क्षमा याचना करा आणि त्यांच्या अपराध क्षमापणा निवारणार्थ त्यांनी करुणा त्रिपदीची रचना करून दिली आणि सांगितलं ही करुणा त्रिपदी रोज पालखीच्या वेळी तिथे म्हणत चला दत्त मंदिरामध्ये. तिच्यापासून आजपर्यंत ही करुणा त्रिपदी नृसिंहवाडीमध्ये पालखीच्या वेळी म्हटली जाते. आता एक लक्षात घेऊया आपण या ठिकाणी, करुणा त्रिपदी होंबारे महोदयस्य हस्तात् उत्सव मूर्तिच्युतः सर्वे जनाः भयकुलः जातः अतः अपराध क्षमापणार्थं श्री स्वामी महाराजस्य मुखात करुणा त्रिपदी प्रस्फुरिताः. ही करुणा त्रिपदी झाली. आता या ठिकाणी स्वामी महाराजांचा 20वा चातुर्मास हवनूर या ठिकाणी होता आणि हवनूरला तुंगभद्रा आणि वर्धा नदी या दोन नद्यांचा संगम आहे आणि या संगमावरती स्वामी महाराज स्नानासाठी गेले होते. जेव्हा त्यांचे स्नान झाले तेव्हा त्या ठिकाणी जे दत्त मंदिर आहे या दत्त मंदिरामध्ये ते दर्शनासाठी दत्तप्रभूंच्या आले आणि दत्तप्रभूंना पाहून त्यांच्या मुखातून जी आर्तता जी स्फुरली ती म्हणजे उद्धरी गुरुराया अनसूया तनया दत्तात्रेय. आणि शेवटचं जे पद आहे ते शांतौ श्री गुरुदत्ता, अशी ही पंचपदी आहे. स्वामी महाराजांनी जी भक्तांच्या उद्धारासाठी प्रश्नावली मांडून ठेवलेली आहे, या प्रश्नावलीमध्ये 12वी सेवा आहे स्वानंदे गा पंचपदी किंवा पद्ये पदोपदी होईल कामना पूर्ती संरक्षील तुला हरी, असं सांगितलेलं आहे. याचा अर्थ आपण पंचपदी म्हणायची. मग ही पंचपदी तुम्ही सकाळ दुपार त्रिकाळ 3 वेळा म्हणा किंवा 6 महिने तर तुम्ही ती म्हणायचीच आहे. मग आपल्याला असं वाटतं अरे बापरे 6 महिने कोण म्हणणार, एकदा दिवसातून म्हणताना कठीण. किंवा ही नित्य सेवा आपण अगदी सुरुवात प्रारंभ एकदम चांगला करतो पण नंतर आपल्याला कंटाळा येतो. आता म्हणतो मग म्हणू, नंतर म्हणतो मग म्हणू, उद्या म्हणू, परवा म्हणू. ती सेवा नित्य राहत नाही. इथं नेमे आचरिता तपा फल मिळे, तसंच सेवा जशी आपण नित्य नेमाने सेवा करू तेव्हाच आपल्याला फळ प्राप्ती मिळणार. तेव्हा ही पंचपदी ही स्वामी महाराजांनी दिलेलं अलौकिक प्रसाद आहे आपल्या सर्वांच्यासाठी. आणि 14वी सेवा आहे जरी त्रिकाल मनसी करुणा त्रिपदी तरी मनोरथ तुझा पूर्ण षण्मासे निश्चया धरी. करुणा त्रिपदी ही 6 महिने म्हणायची आहे. मग करुणा त्रिपदीमध्ये 3 पद आहेत तेवढीच म्हणायची आणि पंचपदीमध्ये 5 पद आहेत ती 5ही पद म्हणायची. आज अनेक भक्त या करुणा त्रिपदीची सेवा अखंड करत आहेत, या पंचपदीची सेवा अखंड करत आहेत आणि त्या सेवेचं फळ त्यांना स्वामी महाराज देतच आहेत. आपण एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घेऊया. कौरव पांडव यांचं जेव्हा युद्ध ठरलं त्यावेळेला कुरुक्षेत्रावरती अर्जुनाचे हातपाय गळाले सर्व नातेवाईकांना पाहून आणि तो म्हणाला मी लढणार नाही. त्यांनी आपली शस्त्र खाली ठेवली. त्यावेळेला भगवंताने जी ज्ञानरूपी अमृत दिलं ते म्हणजे भगवद्गीता. अर्जुनाचं निमित्त करून आपल्यासारख्या मानवाचा उद्धार करण्यासाठीच या ठिकाणी भगवंताने भगवद्गीतेचं एवढं मोठं अलौकिक अद्वितीय असं आपल्याकडे स्वरूप देऊन ठेवलेलं आहे. तद्वत श्री स्वामी महाराजांनी करुणा त्रिपदी आणि पंचपदी आपल्या सर्व भक्तांसाठी देऊन ठेवलेली आहे.
म्हणजे इथे एक लक्षात घ्या, ज्या वेळेला हा प्रसंग घडला त्यावेळेला स्वामी महाराजांनी त्या पुजारी लोकांना अमुक 1,00,000 तुम्ही जप करा, तुमचं हे सगळं संकट निवारण होईल, किंवा तुम्ही गुरुचरित्राच्या ग्रंथासारखे अनेक असे ग्रंथ आहेत त्याची पारायण करा, सप्ताह करा, 1 वर्ष बाबा तुम्ही कुठेतरी स्नान करा, पिंपळाला प्रदक्षिणा घाला, अशा प्रकारच्या कुठलंही अनुष्ठान सांगितलेलं नाही. तर त्यांनी नवीन करुणा त्रिपदीची रचना करून दिली. मग जर त्यांनी तसंच अनुष्ठान सांगितलं असतं तर कदाचित तेवढ्याच लोकांचा तेवढ्यापुरता तिथे उद्धार झाला असता. परंतु त्यांनी करुणा त्रिपदी आणि पंचपदीची रचना करून आमच्या सारख्या सगळ्या भक्तांसाठी ती निर्माण केलेली आहे. म्हणजे आज आम्ही आहोत, आम्ही जर आज म्हटलं आम्हाला त्याचे लाभ भेटेल, पुढे येणारे जे सगळे जीव आहेत हे सुद्धा जीव या करुणा त्रिपदीची आणि पंचपदीची जर सेवा करतील तर त्यांना सुद्धा या ठिकाणी त्याचा लाभ होईल. स्वामी महाराजांनी एक लक्षात घेतलं होतं, जोपर्यंत माझा देह आहे तोपर्यंत मी देह रूपामध्ये माझ्या समवेत येणाऱ्या सगळ्या जीवांचा मी उद्धार करेन हे खरं आहे. परंतु माझा देह हा कधीतरी मला ठेवावा लागणार आहे. तत्पश्चात माझ्यानंतर माझ्या भक्तांचं काय, आणि मग माझ्यानंतर माझ्या भक्तांचा उद्धार होण्यासाठी त्यांनी हे अनेक ग्रंथ अनेक स्तोत्र या ठिकाणी रचून ठेवलेली आहेत. ही सगळी महान ग्रंथ संपदा सर्वच भक्तांनी मनापासून वाचावी आणि मनापासून त्याची सर्वांची सेवा करावी. पंचपदीचं महत्व अलौकिक अद्वितीय असं आहे. मग त्याच्यामध्ये ती करुणा त्रिपदीची 3 पद सुद्धा येतातच आहेत. त्यामुळे आपण पंचपदीची सेवा करावी आणि आम्हा सर्व भक्तांना या स्वामी महाराजांनी निर्माण केलेल्या या दत्त मंदिरामध्ये आम्ही सर्व भक्त दर गुरुवारी या पंचपदीची सेवा करतो आणि स्वामी महाराज आम्हा सर्व भक्तांकडून ती करून घेतात. हे आमचं अहोभाग्य आहे. आज इथे जे सर्व आम्ही व्यासपीठावरती बसलेलो आहोत हे सगळेजण एक द्विसहस्त्री गुरुचरित्र आणि पंचपदी परिवार म्हणून आम्ही असे सर्वजण या एका ग्रुपचे एका परिवाराचे आहोत. आणि हा आमचा सगळा परिवार स्वामी महाराजांनी केलेलं जे काही स्तोत्रवल्ली आहे, ते ग्रंथ आहेत, ती पंचपदी आहे, त्या पंचपदीचा प्रसार आणि प्रचार करण्याचं हे भाग्य या सगळ्या आम्हा जीवांना मिळालं म्हणून आम्ही सर्व भाग्यवान आहोत. असं हे पंचपदीची महती या ठिकाणी स्वामी महाराजांच्या कृपेने विशद केली. आता या ठिकाणी एक छोटासा महाराजांनी ज्या वेळेला ब्रह्मावर्तामध्ये प्लेगची साथ आली होती, जशी आता आपल्याकडे कोरोनाची आली होती, पण ना तुम्हाला एक मुद्दा म्हणून सांगते, स्वामी महाराजांनी प्लेगच्या साथीवरती त्यांना जे त्यांचा सर्वात अति उच्च कोटीची त्यांची जी साधना परमोच्च टोकाला गेली त्यावेळेला त्यांना जे दिसलं निर्गुण निराकाराचं जे साक्षात रूप दिसलं भगवान दत्तात्रेयांचं, त्यावेळेला त्यांच्या मुखातून जो मंत्र स्फुरला तो म्हणजे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हा जो मंत्र आहे हा मंत्र त्यावेळेला त्यांनी प्लेगच्या साथीमध्ये लोकांना दिला आणि या मंत्राचं ज्यांनी ज्यांनी त्या ठिकाणी केलं पठण केलं तेव्हा त्यांचा तो रोग नाहीसा झाला. आणि हा रोग नाहीसा झाला. आजही ज्या वेळेला कोरोना आला होता त्या कोरोनाच्या काळामध्ये ज्या लोकांनी या दिगंबराचा जप केला, तसंच भूतप्रेत पिशाचाच्या हा जो एक स्तोत्र लिहून ठेवलेला आहे त्या स्तोत्राचं ज्यांनी पठण केलं त्यांना कोरोनाची लागण झाली नाही आणि त्यांना झाली होती त्यांची ती बरी झाली. आता या ठिकाणी आम्ही हे सर्वजण भक्त दिगंबरा दिगंबरा 18 वेळा म्हणणार आहोत.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आत्ताच आपल्या समोर डॉक्टर त्रिवेणी लक्ष्मण थिटे श्री वासुदेवानंद सरस्वती विद्यालयाची ज्येष्ठ शिक्षिका यांनी पंचपदी आणि त्याचप्रमाणे द्विसहस्री गुरुचरित्र याच्यावर प्रवचन केलेलं आहे. आता लगेच आपल्या समोर भजन सादर होणार आहे, ज्यामध्ये प्रकाश तामाणेकर आणि त्यांचा जो ग्रुप आहे यांच्या मार्फत हा कार्यक्रम होणार आहे. थोडी दुरुस्ती करूया अशी की हे सद्गुरू महिला भजन मंडळ आहे त्यांचा भजन वाचनाचा कार्यक्रमाचा वेळ आपण 6 गायक आहेत त्यांना दिलेला आहे. तेव्हा म्हणून आम्ही 18 वेळा दिगंबरा म्हणून हा कार्यक्रम आवडता घेतलाय. आता जो सत्कार करायचा आहे मुलींचा का तो सांगताय. धन्यवाद. डॉक्टर रमेश पाटकर यांनी आता सांगितलंय आपला कार्यक्रम पुढे आहे, परंतु प्रकाश तामाणेकर हे एक महत्वाचं काम करतायत. या सर्व लोकांना संघटित करून महाराजांची सेवा कशी होईल याच्यासाठी प्रयत्न करतायत आणि त्यामुळे त्यांचा जो सत्कार आहे तो सत्कार या ठिकाणी आता होतोय. मी विनंती करतोय विनायक धोंडी नांचे ज्यांना बाली नांचे या नावाने ओळखतात त्यांना तिथे निवडण्याचं कारणही महत्वाचं आहे की महाराजांच्या काळापासून महाराज ज्यावेळी माणगावात आले वेदशास्त्र संपन्न सीताराम टोणकर यांच्या घरी त्यावेळी पुढचं जे कार्य होतं हे कार्य चालू असताना महाराजांचा जो गणपती असायचा तो गणपती यांच्या आजोबांच्या परंपरेपासून असलेली जी गणपतीची चित्रशाळा होती त्या ठिकाणाहून गणपती आणला जायचा आणि ती परंपरा आजही आपल्याला दिसते की महाराजांच्या पश्चात त्यांच्या कुटुंबातला जो गणपती आहे घरचा गणपती हा समोरच्या दत्त मंदिरामध्ये पूजन केला जातो आणि तिथेही आता कित्येक पिढ्या झालेल्या आहेत आणि ती सेवा जी आहे ही सेवा अजून सुद्धा ते अविरतपणे करतायत. आणि त्यामुळे बाली नांचे त्यांना आपण विनायक धोंडी नांचे या नावाने म्हणजे हे लिखित स्वरूपात नाव जास्त माहिती नाही परंतु बाली नांचे या नावाने जास्त प्रसिद्ध आहे. तर त्यांच्या हस्ते श्री प्रकाश तामाणेकर गुरुजी यांना शाल श्रीफळ आणि महाराजांचा प्रसाद देऊन सन्मानित केलं जात आहे. विनंती करतोय श्री बाली नांचे यांना की श्री प्रकाश तामाणेकर गुरुजी यांचा त्यांनी शाल श्रीफळ देऊन सत्कार करावा.
श्रीयुत प्रकाश तामाणेकर गुरुजी यांचा सत्कार जो आहे तो शाल श्रीफळ घेऊन श्रीयुत विनायक उर्फ पालिनांची यांनी करावा अशी त्यांना मी नम्र विनंती करतोय. चिंतन श्री गुरुदेव दत्त. त्याचबरोबर प्रकाश तामाणेकर गुरुजी यांच्या सौभाग्यवती या ठिकाणी उपस्थित आहेत, तर त्यांना सुद्धा श्रींचा प्रसाद श्रीयुत गालिनांचे यांच्या हस्ते दिला जातोय. त्यानंतर आता ज्यांनी आपल्यासमोर प्रवचन सादर केलं आहे त्या डॉक्टर त्रिवेणी लक्ष्मण थिटे मॅडम यांना विनंती आहे की ते समोर यायचं आहे आणि त्यांना शाल श्रीफळ देण्यासाठी मी विनंती करतो आहे. गेले आपण 2 दिवस कीर्तन ज्यांचा इथले आजही ऐकणार आहोत. हरिभक्त परायण भास्कर बुवा इंदूरकर नागपूर या ठिकाणून आलेले आहेत. त्यांना मी विनंती करतोय की थिटे मॅडम यांना शाल आणि श्रीफळ देऊन सन्मानित करा. डॉक्टर त्रिवेणी लक्ष्मण थिटे मॅडम यांना शाल श्रीफळ आणि महाराजांचा प्रसाद देऊन हरिभक्त परायण भास्कर बुवा इंदूरकर नागपूर यांच्या हस्ते सन्मानित केलेला आहे. महाराजांचा प्रसाद जो आहे तो दिलेला आहे. धन्यवाद बुवा. त्यानंतर श्री विनायक धोंडीनांचे उर्फ बालिनांचे यांची अनेक वर्षांपासूनची परंपरा आहे की गणपतीची मूर्ती त्यांच्या चित्रशाळेतून आणून दिली जाते. अनेक अडचणी आहेत पण तरी सुद्धा महाराज अडचणी दूर करतात आणि अशा प्रकारची सेवा त्यांच्याकडून करून घेतात आणि त्या निमित्ताने त्यांना महाराजांचा जो प्रसाद आहे तो हरिभक्त परायण भास्कर बुवा इंदूरकर यांच्याकडून दिला जातो आहे. धन्यवाद बुवा. त्याचबरोबर या सर्व कार्यक्रमाचं ज्यांनी आयोजन केलेलं आहे ते म्हणजे आम्ही त्यांना दादा म्हणतो परंतु डॉक्टर रमेश पाटकर यांना सुद्धा महाराजांचा जो प्रसाद जो आहे तो गोवांचे ऑफिसर सिंधुदुर्ग जिल्ह्यातून ते निवृत्त झाले. बरेच जण आपण ओळखत असतात की डॉक्टर कुंभार आपल्या PHC मध्ये होते, तर त्यांचे ते भाऊ आहेत आणि त्यांच्या हस्ते महाराजांचा प्रसाद दिला जातो आहे. राजश्री तामाणेकर, सुधा परगावकर, सुगंधा काणेकर, लक्ष्मी केसरकर, प्रिया पावसकर, नानी भिसे, दर्शना पेडणेकर, मंजिरी नार्वेकर, भावी पावसकर, विजया कुलकरकर, प्राची पावसकर, या ठिकाणी उपस्थित असलेले श्री मोहन नाईक यांना सुद्धा महाराजांचा प्रसाद दिला जातोय. गंगाराम उर्फ दादा जोशी यांना विनंती आहे की त्यांनी श्रींचा प्रसाद स्वीकारायचा आहे. त्याचबरोबर नारायण धुरीगुर्डी यांनाही विनंती आहे की त्यांनी श्रींचा प्रसाद स्वीकारायचा आहे. त्याचबरोबर महाराजांच्या काळातील जे मंदिर बांधण्यासाठी सावंत कुटुंबीय असं ज्यांचा उल्लेख आहे तर त्यांचे जे वंशज आहे आणि त्यांना सुद्धा श्रींचा प्रसाद दिला जातो. त्याचबरोबर या ठिकाणी नारायण धुरीगुर्डी माणगावचे गावकरी आणि मानकरी तर त्यांनाही श्रींचा प्रसाद दिला जातोय. यानंतर आपल्या समोर एक गायनाचा कार्यक्रम सादर होतो आहे. शांती
सौ शांती राजन तामाणेकर उर्फ शहा यांच्या मार्फत हा कार्यक्रम इथे सादर होतो आहे आणि याच्यासाठी अनेक कलाकारांची या ठिकाणी मदत आहे, ज्यामध्ये हार्मोनियमसाठी श्री महेश ताळगावकर सर ताळगाव, तबल्याची साथ शंकर उर्फ कपू दिगंबर तामाणेकर, टाळाची साथ कुमार नील ज्ञानेश्वर तामाणेकर, मंजिरी साथ अमेय शंकर तामाणेकर आणि जसमित संजय भियणकर यांची आहे. सर्व भक्तांसाठी एक माहितीसाठी सांगतोय. श्रीदेवी यक्षिणी मंदिर या ठिकाणी यक्षिणी मातेचा जो वाढदिवसाचा कार्यक्रम आहे तो 3 मार्च या दिवशी आहे. तर सर्व भक्त मंडळींनी या दिवशी उपस्थित राहून आई तर यक्षिणी माता यांचा त्यांनी लाभ घेतला. इथे या ठिकाणी वी शास्त्री गुरुचरित्र आणि पंचपदी परिवार यांच्या या कार्यक्रमासाठी इथे दत्त मंदिरचे विश्वस्त यांनी आम्हाला इथे संधी उपलब्ध करून दिली. त्याबद्दल आम्ही सर्वच जण भक्त त्यांचे आभारी आहोत. इथले व्यवस्थापक आणि इथले स्वयंसेवक यांचे सुद्धा आम्ही आभारी आहोत. आणि त्यावेळी परब सरांनी उत्तम प्रकारे या ठिकाणी सूत्रसंचालन करून सगळा हा मिलाप योग्य घडवून आणला, म्हणून त्याचे आभारी आहोत. धन्यवाद. सर्व भक्त मंडळी सौरदत्त यागानिमित्त उपस्थित आहेत. आताच आपण प्रवचन ऐकलेलं आहे. दिगंबराचा महाराजांनी तयार केलेला जो जप होता त्याचंही 18 वेळा पठण झालेलं आहे. आणि आता आपण एका गायनाच्या कार्यक्रमाकडे वळणार आहोत आणि सादर करते आहेत शांती राजन तामाणेकर, अर्थात सध्याचं जे आडनाव आहे ते शाह असं आहे, परंतु पूर्वाश्रमीच्या या तामाणेकर आहेत आणि या ठिकाणी सादर करणार आहेत. त्यांच्यासाठी सहगायिका ज्या आहेत त्या अस्मिता विश्वंभर तामाणेकर या दोघांच्याही सहकार्याने हा गायनाचा कार्यक्रम सुरू होतो आहे. कार्यक्रमाची जी सुरुवात आहे ती आपण सुरुवातीला गणपतीला वंदन करून ग्रामदेवता यक्षिणी माता हॅलो हॅलो
हॅलो हॅलो हॅलो हॅलो
प्रथमं मङ्गलाय एव गणेशः स्मर्यते बुधये सर्वदेवाचितत्वास गणेशः प्रथमः कृतः इन्द्रादीनां तु देवानां विविधानायकाः ननायको गणेशस्य गोप्यतोऽसो विनायक इति श्रीवासुदेवानन्द सरस्वती विरचितम् इति पूर्वं गणपतिस्तोत्रं सम्पूर्णम्. रसिक श्रोते हो, आपण सौ शांती राजेन तामाणेकर अर्थात सध्याचं आडनाव शाह असं आहे, माणगावच्या त्या माहेरवासीन आहेत आणि आपल्यासमोर संगीत कलेची एक आवड जोपासणं आणि स्वामी महाराजांची सेवा घडावी या उद्देशाने गायन सेवा सादर करतायत. त्यांच्यासाठी सहाय्यक जे आहेत त्या अस्मिता विश्वंभर तामाणेकर. मुळात आज आपण जे दत्त मंदिरच्या आजूबाजूला बघतो आहोत ती सगळी जी विद्युत रोषणाई जी झालेली आहे ती त्यांच्या पतिराजांनी अर्थात मिस्टरांनी श्री राजेन शाह मुंबई यांनी केलेली आहे. ऊर्जा निकल इलेक्ट्रिकल मुंबई प्रॉपर मार्केट या ठिकाणी त्यांचं मोठं दुकान आहे. आतापर्यंत मोठमोठे हॉटेल्स, मॉल, हॉस्पिटल, टॉवर अशा ठिकाणी त्यांचे अनेक इलेक्ट्रिकचे प्रोजेक्ट जे आहेत हे प्रोजेक्ट सुरू आहेत. आपल्या दत्त मंदिरकडे सुद्धा जी आपल्याला आज इलेक्ट्रिकची रोषणाई दिसते ती त्यांच्या मिस्टरनी केलेली आहे आणि त्या निमित्ताने या ठिकाणी आपली गायन सेवा सादर व्हावी या एकमेव हेतूने या ठिकाणी ते गायन सेवा सादर करतात. ते आपण ऐकूया. मंगलती
ॐ
मनला गोरे लागो रे, मनला गोरे लागो रे, मनला गोरे लागो रे, मनला गोरे लागो रे माझे गुरुपती. मनला गोरे लागो रे माझे गुरुपती. रत्नाला चरणी, रत्नामाचा कीर्तनी, गुरुदत्ताच्या चरणी, रत्नामाचा कीर्तनी, गुरुभक्तीच्या मनला
धन्यवाद श्रोते हो. आताच आपण गायन आपण ऐकलेलं आहे. सादर करते होत्या सौ शांती राजेन तामाणेकर, पूर्वाश्रमीच्या तामाणेकर, सध्याच्या शहा. त्यांना विनंती आहे की समोर यायचं आहे आणि त्यांनी श्रींचा प्रसाद स्वीकारायचा आहे. मी विनंती करतो आहे सौ लवीना लव सावंत यांना की आपल्या हस्ते त्यांना शाल आणि श्रीफळ देऊन सन्मानित करावं. सौ शांती राजेन तामाणेकर अर्थात सध्याच्या शहा यांना विनंती आहे की त्यांनी श्रींचा प्रसाद सौ लवीना लव सावंत यांच्या हस्ते स्वीकारायचा आहे. शाल आणि श्रीफळ. त्याचबरोबर कुमारी अस्मिता विश्वंभर तामाणेकर हिलाही विनंती आहे की श्रींचा प्रसाद स्वीकारावा. सौ लवीना सावंत यांना विनंती आहे की यांचा सुद्धा सत्कार जो आहे शाल श्रीफळ आणि प्रसाद देऊन करायचा आहे. कुमारी अस्मिता विश्वंभर तामाणेकर. त्यानंतर आता ज्या कलाकारांनी इथे सात संगत केलेले आहे त्यांना सुद्धा श्रींचा प्रसाद द्यायचा आहे. धन्यवाद सौ लवीना सावंत. श्री कमलाकर जोशी माजी सैनिक यांना विनंती आहे की त्यांनी श्रींचा प्रसाद जो आहे तो पुढील कलाकारांना द्यायचा आहे, ज्यामध्ये शंकर दिगंबर तामाणेकर सर यासमोर. तोपर्यंत श्री संजय बाबाट यांना विनंती आहे की आपण सर्व वाद्यांची जुळवाजुळव आहे ती करायची आहे आणि लगेच कार्यक्रमाला सुरुवात करायची आहे. आता मी विनंती करतो आहे श्री कमलाकर जोशी यांना की श्रींचा प्रसाद जो आहे तो श्री शंकर उर्फ पप्पू तामाणेकर यांना द्यायचा आहे. धन्यवाद जोशी साहेब आणि धन्यवाद तामाणेकर. यानंतर श्रींचा प्रसाद जो आहे तो आणखी काही कलाकारांना द्यायचा आहे. श्री महेश तळगावकर सर यांना विनंती आहे. श्री महेश तळगावकर सर. कुमार नील ज्ञानेश्वर तामाणेकर यांनी समोर यायचं आहे. अमेय शंकर तामाणेकर. कुमार जसमित संजय पिळणकर. जसमित संजय पिळणकर. धन्यवाद जोशी साहेब. दत्त मंदिर उत्सव म्हटल्यानंतर अनेक स्वयंसेवक आहेत, जे काही परिचित आहेत, अपरिचित आहेत, काही प्रसिद्धीपासून अलिप्त असलेले परंतु असलेले सुद्धा आहेत. तरीसुद्धा अनेकांनी सेवा केलेली आहे. त्यांना श्रीफळ द्यायचं आहे, त्याच्यासाठी त्यांनी समोर यायचं आहे. डॉक्टर दत्ता शिरसाट, श्री रंजक पिळणकर, शंकर पाडगावकर, चंद्रकांत पाटकर आणि संतोष सावंत यांनी समोर यायचं आहे. श्रींचा प्रसाद जो आहे तो दिला जातो आहे श्री कमलाकर जोशी यांच्या हस्ते. सुरुवातीला डॉक्टर दत्ता शिरसाट, डॉक्टर दत्ता शिरसाट,
स्वयंसेवक, त्यानंतर श्री अच्युत पिळणकर गुरुजी, श्री चंद्रकांत पाटकर गुरुजी, शंकर पाटगावकर, धन्यवाद जोशी साहेब, आभारी आहोत. आता आपल्यासमोर श्री संजय भोगाटे झाराप यांच्या वतीने गायन सेवा सादर होणार आहे. अनेक कलाकार आहेत, यथोचित परिचय योग्य वेळी होणारच आहे. आता वाद्यांची जुळवाजुळव झाल्यावर लगेचच या कार्यक्रमाची सुरुवात करतो आहोत. जरा इकडे सरकार हो आता आपल्या समोर श्री दाम भक्त मंडळाला विनंती आहे की आता गायन सेवा सुरू होते आहे. यांना शक्य असेल त्यांनी समोरच्या भागामध्ये जी बैठक व्यवस्था केलेली आहे त्या बैठकीवर बसून या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यायचा आहे. गायन सादर करते आहेत श्री संजय बोबाटे झाराप आणि त्यांचे सहकारी श्री दामोदर मांजरेकर. श्री दामोदर मांजरेकर काही अपरिहार्य कारणामुळे या ठिकाणी उपस्थित राहू शकलेले नाहीत, परंतु इतर जे कलाकार आहेत हे इतर कलाकार आपल्या समोर ही गायन सेवा सादर करणार आहेत आणि वेळ जी आहे ती 2:30 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत 1.5 तासामध्ये अशा प्रकारची गायन सेवा सादर होणार आहे. त्याच्याही नंतर वेगवेगळे प्रकारचे कार्यक्रम आहेत, ज्यामध्ये तालसंध्या हा तबला सहवादनाचा कार्यक्रम आहे. 5 ते 6 या वेळेमध्ये गोकुळ नृत्य आहेत, ते प्रत्येकी 1-1 तासाचे कार्यक्रम आहेत. आताचा जो कार्यक्रम आपण ऐकणार आहात तो 1.5 तास एवढ्या वेळेचा हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमामध्ये आपण
श्रवणाचा लाभ घ्यावा अशा प्रकारची आपणाला विनंती आहे. हॅलो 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 थोडा झूम घेतो ना पुन्हा बरोबर आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त विघ्नार्थ गणपती ग्रामदेवता श्री यक्षिणी माता श्री दत्त महाराज आणि श्रीमद परमहंस परिव्राजक आचार्य वासुदेवानंद सरस्वती टेंबेकर महाराज यांना वंदन करून या कार्यक्रमाची सुरुवात करतो. आता आपल्यासमोर श्री गुरुदेव दत्त म्हणजे दत्त महाराजच आहेत आणि दत्त महाराज म्हटल्यानंतर ब्रह्मा विष्णू महेश या तिघांचं एकत्रीकरण आहे. त्यामुळे कार्यक्रमाची सुरुवात गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः या श्लोकाने आणि त्यानंतर महाराजांचं जे ध्यान आहे ओम सद्गुरू प्रतिष्ठान दौलतनगर मुंबई निर्गंड भाऊ करंदीकर यांच्या या परंपरेतून आलेलं हे दत्त योगेश्वर वासुदेव श्रीपाद श्री वल्लभ नारसिंह. कारण वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज म्हणजे प्रत्यक्ष दत्तावतार आणि त्यांचं हे स्मरण काढणारं अशा प्रकारचं हे गजर आहे गाणार आहे. विक्रम जाधव यांना विनंती करतो की कार्यक्रमाला त्यांनी सुरुवात करायची आहे.
तीर्थक्षेत्रता याचा जर विचार आपण केला तर स्मरण हे मुद्दाम आपल्याला करावं लागतं, विस्मरण हे आपोआप होतं. श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य वासुदेवानंद सरस्वती स्वामींचा अवतार म्हणजे प्रत्यक्ष श्री दत्तप्रभूंचा अवतार. त्यांच्या ज्या सहज लीला त्या म्हणजे चमत्कारच. तीर्थक्षेत्रावर श्रद्धा आपली कशी असावी असं सांगतात की ज्यांनी हे दत्त मंदिर बांधलंय त्या इंदूरच्या राणी अखंड सौभाग्यवती इंद्राबाई होळकर ह्या त्यावेळी 1938 पूर्वी म्हणजे मागच्या 2-3 वर्षात त्यावेळी यायच्या. मंदिर बांधकाम सुरू असताना आता आपण बघतो की नवीन पूल झालाय. त्या पुलाकडे आल्यानंतर घोडागाडीतून उतरायच्या आणि पुढे चालत यायच्या, घोडागाडीतून पुढे येत नव्हत्या. म्हणजे आपल्या गुरु महाराजांना भेटण्यासाठी किती त्यांची श्रद्धा असेल हे सांगतोय मी जुनं उदाहरण. परंतु अलीकडच्या काळात स्वामी महाराजांचे शिष्य म्हणजे रंगावधूत स्वामी महाराज नारेश्वरचे ते ज्यावेळी या ठिकाणी आलेले होते तर त्यावेळी बघितलेली माणसं समोर आजही आहेत की सांगायचे की उघडे या इथल्या धुळीमध्ये गडाबडा लोळायचे. हेतू एवढाच होता की ही भूमी ही महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली आहे. त्यातला एक जरी धुलीचा कण आपल्या अंगाला स्पर्श करून गेला तरी आपल्या जीवनाची धन्यता होईल. म्हणजे हे माणगाव तीर्थक्षेत्र हे का झालंय अशाच प्रकारचं एक आपण पद्य ऐकणार आहोत. रचना आहे विनायकराव साठे रत्नागिरी यांची आहे. संगीत दिलेलं आहे नंदू हुलक यांनी. गायन केलेलं आहे पंडित अजित कडकडे यांनी. आणि नमो गुरवे वासुदेवाय या दोन्ही भीतीमध्ये हे सादर केलेलं गाणं आहे. ऐकूया आपण श्री हनुमंत सावंत सर यांच्याकडून. बरं तो पुण्यभूमीला Yeah.
टेंबे स्वामी महाराज म्हटल्यानंतर संन्यासी, संन्यासी म्हटल्यानंतर भगवी छाटी, लंगोटी, हातात दंड, कमंडलू. आणि महाराजांकडे तर संग्रह वृत्ती कधीच नव्हती. संन्यास घेण्यापूर्वी सुद्धा संग्रह वृत्ती नव्हती. संन्यास घेतल्यानंतर सुद्धा प्रवासात कोणतरी एक भक्त त्यांना पंचांग देत होता. ते म्हणाले नको, एवढं कशाला पाहिजे. आणि महाराजांची पद्धत अशी होती की सूर्याकडे पाहायचं, काठीने रेषा आखायची आणि आजचा दिवस, आजची तिथी कोणती आहे ही शोधून काढायची. म्हणजे महाराजांकडे संग्रहवृत्ती जराही नव्हती. तरी सुद्धा वेद, श्रुती, उपनिषदे यांचा अभ्यास होता. कारण महाराजांचं वाङ्मय वाचल्यानंतर किंवा बघितल्यानंतर लक्षात येतं की महाराजांकडे विद्वत्ता किती असावी. भक्ती, ज्ञान आणि वैराग्य यांचं मूर्तिमंत उदाहरण किंवा प्रतीक म्हणजे टेंबे स्वामी महाराज. संपूर्ण भारतभर त्यांनी अनवाणी प्रवास केलाय. तरी सुद्धा चरित्रामध्ये उल्लेख आहे की एका न्हाव्याने महाराजांचं ज्यावेळी क्षोभ केलं त्यावेळी त्यांच्या पायात ते कित्येक काठे काढले. 2 अंकापेक्षा अधिक संख्या त्या काठ्यांची होती. संपूर्ण प्रवास जो आहे तो पायी केलेला आहे. परंतु भक्तांना तशा प्रकारे महाराज दिसले, त्या पद्धतीने त्यांनी महाराजांचं वर्णन केलंय. आपण ऐकणार आहोत कधी दंड कमंडलू घेऊन, विनायकराव साठे यांचीच रचना आहे. त्या पद्यामध्ये आपण ऐकणार आहोत की पायी खडावा देवोनी. खरं म्हटलं तर महाराजांच्या पायात कधी आपण खडावा बघितलेला नाही. परंतु जे अधिकारी सत्पुरुष आहेत त्यांना जसे दत्त महाराज किंवा त्यांची उपास्य देवता दिसते त्याप्रमाणे त्याचं वर्णन करतात. कारण महाराजांचे शिष्य म्हटल्यानंतर गुळवणी महाराज, आणि या गुळवणी महाराजांचे दत्त दर्शन झाले ते एकमुखी स्वरूपात झालंय. आणि तशा प्रकारचं चित्र या गुळवणी महाराजांनी रेखाटलंय. कदाचित तशाच प्रकारचं दर्शन पायामध्ये खडावा घातलेल्या महाराज दिसतायत आणि अशा प्रकारचं वर्णन. कारण आपण म्हणतो की महाराजांनी खडावा कुठे घातल्या, परंतु ज्याच्या वंशात जावे तेव्हा कळेल. तो अधिकार प्राप्त झाल्याशिवाय आपल्याला कळणार नाही. आपण दुसरं पद ऐकूया. विक्रम जाधव यांच्याकडून विनायकराव साठे यांचीच रचना आहे. ललित गडकळे यांनी हे गायन करून अजरामर केलेली कलाकृती आहे. पायी खडावा देवोनी
लक्षात ठेव, मानवी जीवनामध्ये गुरुचं अनन्य असं साधारण असं महत्व आहे. कारण गुरूंच्या कृपेनेच खरी ज्ञानदृष्टी आहे. कारण परमेश्वर अनाम निर्गुण निराकार आहे, तो भेटेल की नाही सांगता येत नाही. परंतु गुरु हे आपल्यातच असतात. आपण त्यांच्याजवळ जाऊ शकतो, बसू शकतो, प्रश्न विचारू शकतो आणि त्यामुळे मात्र गुरु आपल्याला निश्चितपणे परमेश्वराची गाठ घालून देऊ शकतात. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की पंढरपूरच्या महाएकादशा या आषाढी आणि कार्तिकी लाखो भक्त मंडळी जातात. किमान 10 लाखाच्या पुढे तरी संख्या असावी. पण हे सगळे पायी दिंडीत जात असताना हेतू असतो पंढरपूरला पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं. पण तोंडाने जप चाललेला असतो ज्ञानबा तुकाराम किंवा ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, जेणेकरून या संतांची नावं का घेतली जातात? जाणार तर पंढरपूरला पांडुरंगाच्या दर्शनासाठी, त्याचं नाव घेत नाही. कारण यांचं नाव घेतलं तर तो आपल्याला निश्चित भेटेल ही खात्री असते. आपण ऐकूया गुरु परमात्मा परेश ऐसा ज्याचा दृढ विश्वास हो, संत एकनाथ महाराज यांची रचना आहे. कारण जसा आपला विश्वास असेल त्याप्रमाणे खरोखरच गुरु हा परमेश्वर आहे. फक्त गुरु आपल्याला लाभण्यासाठी एकच करायला पाहिजे, तो गुरु आहे. आपण लघु होणं गरजेचं आहे आणि आपण जर लघु झालो तर निश्चितपणे आपल्याला गुरु लाभू शकतो. ऐकूया गुरु परमात्मा परेश्वर श्री अजित सावंत यांच्याकडे.
श्री क्षेत्र नृसिंहवाडी किंवा नृसिंहवाडी म्हणजे दत्ताची राजधानी आणि त्या ठिकाणचा पालखी सोहळा म्हणजे डोळ्यांचे पारणे फिरवणार. पालखीतील उत्सव मूर्ती म्हणजे त्रिजगीचा श्रीमंत, त्याला स्वारी असं म्हटलं आलं तिथे. आणि अशा प्रकारच्या पालखीत बसून ती उत्सव मूर्तीची जी प्रदक्षिणा केली जाते त्याच्यासाठी त्यांनी खांद्यावर ही पालखी धारण केलेली असते, ते म्हणजे भोई. आणि अशा प्रकारचं भोई पद मिळण्यासाठी किंवा ही पालखी वाहून नेण्याचं भाग्य मिळण्यासाठी किमान 7 जन्माची तरी पुण्याई असणं गरजेचं आहे. एकूण पालखीची सजावट, एकूण भक्तिमय वातावरण याने एवढा आनंद होतो की आपण कदाचित सुरुवातीला ठरवलेलं असतं की 1 प्रदक्षिणा झाल्यानंतर आपण जाऊया, पण 3 प्रदक्षिणा कधी